राम राम मंडळी. आज आपण बनवूया मस्त असा गुळमा. म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी त्यांना वेगवेगळं नाव असतं. आमच्याकडे गुळमा म्हणतात, कोण कोण सुकट म्हणते आणि आणि कोण कोण काय काय तर म्हणते. लहान मासा, सुका मासा, असं काय तर प्रत्येकाचं वेगळं नाव असतं. तर अगोदर मी सर्वात आधी भाकरी बनवून घेतो. मग भाकरी बनवून झाल्यानंतर त्याच तव्यात मी हा गुळमा सुकट बनवणार आहे. आणि हे 2 मिनटं गरम तव्यातच भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये काढून स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं. आणि एक एक काय करतात, धुवून पण घेत नाहीत, पण हे एकदा धुवून घेऊनच मग टाकायचं, कारण त्याच्यामध्ये रेती वगैरे असते, माती असते, मग ती सगळी निघून जाते. त्याच तव्यात मी तेल टाकलं, कांदा भरपूर असा चिरलेला कांदा टाकला. कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आणि थोडासा आमसूलचा तुकडा टाकायचा. जास्ती काही टाकलेलं नाही मी, कुठलं खोबरं वगैरे काय नाही, तेवढंच टाकलं फक्त. आणि मस्त असा गुळमा एका पाण्याने धुवून घ्यायचा. मस्त पाकडून वगैरे स्वच्छ घ्यायचा, कारण जर आपण नाही स्वच्छ केला की त्याच्यामध्ये खरखर लागते, त्यामुळे स्वच्छ निवडून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकतो आणि कांदा टॅमॅटो भाजताना थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून ते लवकर भाजते. कांदा टॅमॅटो भाजला की त्याच्यामध्ये आपण लाल तिखट, हळद एवढंच टाकायचं. कुठला गरम मसाला वगैरे काही टाकायचं नाही. असं फक्त साधं सिंपल केलं तरच म्हणजे जरा जास्त चवीला लागते. त्या पदार्थाची चव राहून जाते. जर मसाले वगैरे टाकले तर ते मसाल्याची चव जास्त लागते. आणि ह्या गुळम्याला सुकटला अजिबात कोणत्याही मसाल्याची गरज नाही, कारण ते इतकं तुम्ही नुसतं भाजून तेल टाकून कांदा टाकून नुसतं परतून खाल्लं तरी तितकंच चवीला लागते. आता हे एक आमसूलचा तुकडा मी त्याच्यात टाकला आहे आणि अगदी कमी प्रमाणात बनवावे त्याप्रमाणे मी केलं आहे, कारण आमच्या घरात हे मी एकटीच खाते, दुसरं कुणाला आवडत नाही, मुलं वगैरे काय खात नाहीत, त्यामुळे मी त्यांच्यासाठी सेपरेट मटकीची भाजी बनवलीच होते. आता आपण धुवून पिळून घेतलेला गुळमा त्याच्यामध्ये टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि मीठ मी अगोदर टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालते. आणि 1-2 मिनटं परतून घ्यायचं. ह्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि प्लेट झाकून 1-2 मिनटं ठेवून द्यायचं. तुम्हाला जसं पातळ पाहिजे तसं करायचं. थोडं पातळ केलं तरी चालतंय, म्हणजे भातासंग वगैरे खायला तसं पण छान लागते. आणि असं सुकट जरी केलं तरी पण छान लागते. मी सुकंच बनवलेलं, कारण आमटी होतीच आणि हे कोण खातच नाही, त्यामुळं उगाच मात्र नको, त्यामुळे तेवढंच करून खायचं. आणि आता उन्हाळा चालू असल्यामुळं जेवण अजिबात राहत नाही, लगेच जेवण मात्र होते. सकाळचं जेवण जर आपण आणखी एक टाईम नाही गरम केलं दुपारी, तर मध्ये रात्री खराबच व्हायला लागले. त्यामुळं जेवण जेवढ्याचं तेवढंच बनवा, मोजकंच बनवा, जेवण मात्र करू नका. आणि ना एक जरी असं म्हणजे सुरुवातीला सबस्क्रायबर वाढायला लागला तर म्हणजे खूप जास्त आनंद व्हायला लागला आहे. तर प्लीज व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मस्त असं ज्वारीची भाकरी गुळमा सुकट खायला या.